बोला खाल्ल्यावर काय एवढं नाही राहायचं दुकानाला ती मागणार हो. कुठं दुकानात पोरं मारावं, ते मागं मोरं ही करायचं. बघा आमची मम्मी शिकवती बघा कशी कशी नाही असं करायचं तसं करायचं हा तिच्या माग ही सून ठेवून द्या. साई बराच मोठी पोरं झाली की नाही ती हाताखाली आली तुझ्या मग नाही टेन्शन वर म्हटलं तरी ती काम करेल. बर तुझं काय मत आहे? कशाला चल हा दादाचं बोकाड कुठे गेलंय बघ मम्मी इथं काय बोलती बघ हा तो का काय म्हणते हा ग बाबा आणि म्हणते वरून ते लाडूवाला असतो तुझं सगळं काम झाल्यावर एखादं काम 10 मिनिटं उशीर झालं तर त्याला चालू नये पण गेलं म्हणजे त्या नागिन की पहिल्यांदा हजर झाली पाहिजे धुणं ठेवणार भांड ठेवणार हा हो का हा तर कशी बोलते बघा हे असं आहे हा ऐकणार हा बर बर हा जरा लांब होतंय का शूटिंग हा सणावारात भांडत नाही तिथं ती कॉमेडी करते बायको भांडते तिनं भांडल्यावर कॉमेडीला कोण करायचं तरी चालत केला काय ग आहे कशी काय आहे जेवाय द्यायची नाही तशी कशी जेवायची येत नाही हॉटेल असली रान भेगा हॉटेल बायको जेवायची मस्त देणार हा मित्र काय आमचं ढीग जेवणाचं काय घेऊन बसली हा तशी कशी म्हणून तशी म्हण आणि माया माया करते सारखी नाव कसं गोडगाव महेश असं मग माया माया हा आता तुम्ही लेक्चर देताय दोघी ऐकलं पाहिजे कशात झालं हो का आता उठली एक भांड घेईल बसवली दुसऱ्या भांडणाचं द्या खायला बघा असं आवरून